आज आपण करणार आहोत फंडामेंटल अनालायसिस ऑफ ॲक्शन कन्स्ट्रक्शन इक्विपमेंट या कंपनीचं. त्याच्या फंडामेंटल्समध्ये बघितलं तर मार्केट कॅपिटलायझेशन 13,211 कोटी म्हणजे हा स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये येतो. प्राईस टू अर्निंग रेशो 31 आहे. नॉर्मली आपण 20 ते 25 हा प्राईस टू अर्निंग रेशो गुड मानतो. त्यानंतर प्राईस टू बुक रेशो 8 आहे. नॉर्मली 5च्या खाली प्राईस टू बुक रेशो इज गुड. इंडस्ट्री पी रेशो 37 आहे. नॉर्मली जर इंडस्ट्री पी रेशो कमी असेल 20च्या खाली टी इज अ लोअर व्हॅल्यू असं समजतो. डेट टू इक्विटी रेशो 1च्या खाली असेल तर तो चांगला असतो. रिटर्न ऑन इक्विटी इयरली या कंपनीनं 25% एवढं दिलेलं आहे. अर्निंग पर शेअर 35 रुपये एवढं आहे. डिव्हिडंड येईल 0.18%. बुक व्हॅल्यू 136 रुपये एवढी आहे आणि फेस व्हॅल्यू 2 आहे. फंडामेंटल अनालिसिस शोज द कंपनी इज अ स्ट्रॉंग फॉर द फ्युचर पर्स्पेक्टिव्ह.